चला प्रथमेश वॉटर स्पोर्ट. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. हा ऐकलंय. आणि गिव्ह अवेचा पहिला मानकरी कोण ठरणार आहे याच्यासाठी करणारा टहास. आणि गिव्ह अवे चा मानकरी कोण ठरणार. प्रेक्षक वर्गांसाठी लागलेली ही पर्वणी आहे. गिव्ह अवे आपल्याला बक्षीस आजच्या दिवसामध्ये पहिलं पाहतोय. आणि पहिलं जे गिव्ह अवेचं पारितोषिक आहे ते बक्षीस आम्हाला पुरस्कृत केलं गेलंय. जुवी योगेश माने यांच्याकडून हे आजच्या पहिल्या रजनीचं गिव्ह अवेचं मानकरी आहे. तेजस इंदुलकर हा ठरलाय आजच्या रजनीतील पहिला गिव्ह अवेचा मानकरी. तेजस नाद जीपीएल चा अशी त्याची कमेंट आहे. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. जाऊया क्रीडांगणच्या दिशेने. प्रथमेश वॉटर स्पोर्ट वर्सेस जुई स्पोर्ट आजच्या रजनीतील तिसरा सामना. चला लायमन वर्ग क्रीडांगणच्या दिशेने बळा. लायमन वर्ग निखिल सुवारे आणि राज तोडणकर हे सरळ बॅटर. गोलंदाजी बार करून ओमकार तारली हे सज्ज केले जात आहेत. पंचांचं सिग्नल यावेळी आमच्यापर्यंत पोहोचला जातोय. निखिल सुवारे उर्फ देखू तुम्हा सर्वांचा लाडका. पंचांचा सिग्नल येतोय. पहिला चेंडूवरती मोठा ऑन साईड खेळण्याचा प्रयत्न इथे खेळला गेला होता. क्षेत्ररक्षक तिथे असेल. तटरस्थ कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. येतोही ते डॉट बॉल. आणि डॉट बॉलने आपल्या षटकाला सुरुवात केल्यानंतर आपल्या इनिंगला आरंभ करणारा हा चौकार इथे येतोय. या इनिंग मधला जीपीएलचा चौकार इथे निखिलच्या बॅट मधून लगावला जातोय. नंतर त्या चेंडूवरती देखील मोठा प्रहार इथे केला जातोय. हा देखील चेंडू चालला असेल 4 धावांसाठी. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता. चेंडू इथे येतोय डॉट बॉल. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त चेंडू असेल. पुढे तयार मीडियम पेसर ओमकार तारलीचा नंतरचा बॉल लगावला जातोय. सीमा रेषा पार येतोय दणदणीत चौकार.
पिंटू गावणकर आपल्याला विनंती करेन जाईन आपण समालोचन कक्षामध्ये या. टीमची टोटल धावसंख्या 13 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण असल्यानं वाडकर उर्फ जॉन्टीच्या बाजूने घडतंय. षटक संपते इथे. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 13. थँक्यू. आणि जुई स्पोर्ट संघाला 5 रन्सची पेनल्टी लागते. याची आपण नोंद घ्या. आपला एक अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये पोहोचला नाहीये. 5 रनची पेनल्टी जुई स्पोर्ट संघाला. पाच रन्सची पेनल्टी असेल म्हणजे 5 धावा इकडे प्लस केला जाणार आहे. त्याची आपण नोंद घ्या. समोरच्या संघासाठी ते धावा प्लस केला जाणार आहे. त्याची आपण नोंद घ्या. प्लस धावा केल्या जात आहेत. धावसंख्या 18 असेल. पेनल्टी लावली गेली आहे जुई स्पोर्ट संघाला. आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचला नाहीये. धावसंख्या टीमची टोटल 18 आणि गोल्डन शतक इथे दाखल केले जाते. गोल्डन शतक आहे जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. जाऊया खेळाकडच्या दिशेने. गोलंदाजी बार करून गोलंदाज सूरज गोलंदाजी बार करून दाखल होणारा गोलंदाज आपण पाहतोय. जुई स्पोर्ट संघाचा सूरज गोलंदाजी बार करून आहे. समोर आहे खुर्ली गावाला बिलॉप करणारा राज तोडणकर. कशा प्रकारे कामगिरी करतो यावेळी पाहायचं आहे. पहिल्या चेंडू नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. पण त्याचा सिग्नल येतोय नो बॉलचा इशारा. आणि त्यानंतर चेंडूला पाठवलं 4 धावांसाठी. टोटल मिळतील 5+5 म्हणजे टोटल 10 धावा मिळतात या चेंडूवरती. जुई स्पोर्ट संघाचं नशीब आता कुठेतरी वाहत चाललंय की काय. 5 धावाची पेनल्टी आणि त्यानंतर नो बॉल कुठचा दिला गेला तर एक क्षेत्ररक्षक चुकीच्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. त्याच्या धावा इथे मिळतील. 5 धावा या चेंडूवरती मिळतात +5 टोटल 10 धावा मिळतील. धावसंख्या 28 अंकांवरती दान पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिजन वरती 28 या धावसंख्येवरती. पुढे 4 गोलंदाजी मार करून गोलंदाज सूरज सज्ज झालाय. समोर आहे राज तोडणकर. टप्प्याचा बॉल. ताकद दाखवली गेली आहे. मणगातली ताकद इथे दाखवली गेली होती आणि ताकद इथे आहे. न ताकद इथे पाहायला भेटली आहे. 4 धावा वसूल केल्या जातील +4 टोटल 8 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. नंतर त्या चेंडूवरती चेंडू पुढे इथं पाठवून दिला जातोय 2 धावांसाठी +2 या चेंडूवरती मिळत आहेत तब्बल 4 धावा. धावसंख्या झटपट पटपट काटकी टक्कर घेत चालली असेल. अल्टीमध्ये कल्टी खाते आहे. नंतर त्या चेंडूवरती काय फटका. अतिशय सुंदर येतोय फटका. राजचोळकरच्या बॅट मधून निघतोय जीपीएलचा घणाघाती चौकार. 48 या धावसंख्येवरती धावसंख्यादान पोहोचले असेल. पुढे एकदा मोठा फटका. राज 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 इज ऑन फायर ऑन फायर ऑन फायर. फायर ब्रिगेडची गाडी आता क्रीडांगणाच्या दिशेने आहे आणि फायर ब्रिगेडच्या धावा इथे बनवल्या जात आहेत. राज चोडकर क्रीडांगणाच्या दिशेने अक्षरशः बरसलाय. धावा वसूल करतोय. नंतर त्या चेंडूवर देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता आणि तिथून येईल इथे डॉट बॉल. पुन्हा एकदा सूरज. नंतरचा बॉल राज तोडणकर साठी थोडासा लेग स्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचाचा सिग्नल दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल 58 षटक क्रमांक दुसरा सध्या चालू आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला गेला होता. षटक संपतोय. 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 58. थँक्यू.
संकेत नवीन गोलंदाज विजयाचे संकेत देण्यासाठी संकेतला आणलंय. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून तिसरे षटक दाखल केले जाते. संकेत वरती दारवले दाखल दारमदार. संकेत ऑन गोलंदाजी मार करून यावी आपण पाहतोय कशा प्रकारे गोलंदाजी करेल. धावसंख्या स्कोर का रिजन वरती तब्बल पाहतोय 58 धाबा. पहिला चेंडू यावी लक्षिकच्या बाहेर होता पण त्याचा सिग्नल इथे दिला जातोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धाबा इथे मिळतील. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. गोलंदाजी मार करून आपण पाहतोय कशा प्रकारे संकेत देईल. मागच्या सामन्यामध्ये अर्धशतकीय बारी करणारा निकू यावी आपण पाहतोय पण त्याचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. एक रन अतिरिक्त इथे दिली जाते. जुई स्पोर्ट संघाचं नशिबाचे भाग कुठेतरी इथे बदलत चाललेत की काय. दुसरं षटक ज्यावेळी सुरुवात झाली पेनल्टी नंतर कुठेतरी चुकीचा क्षेत्ररक्षक तैनात केल्यानंतर स्वेर पद्धतीची गोलंदाजी यावी आपण पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिलं जातंय. चेंडू 2 धावांसाठी इथे ट्रॅव्हल होतोय. शांतता भन्नाट शांतता आहे कारण क्रीडांगणामध्ये तापलेलं वातावरण क्रीडांगणामध्ये चाललेला जल्लोष प्रथमेश वॉटरफोर्ट संघाचा आपण पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे एकदा दिशा इथे भटकलाय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. थोडासा लेंथ आणि लाईट वरती विचार करावा लागेल. जी आताची जादू आहे नशा आहे ती इथे क्रीडांगणामध्ये दाखवणं गरजेचं असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती 63 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉल हा वाईट बॉल आहे. तो वाईट बॉल तुम्हाला रोखणं गरजेचं आहे आणि तो रोखला जाणार आहे का. गोलंदाजी बार करून चांगले संकेत नाहीयेत या संकेतचे. या चेंडूवरती चांगला संकेत होता. फलंदाज चुकला यष्टीरक्षक मुकला. एका धाब्यासाठी भुकला. येस एक धाब्याची इथे जी गरज होती ती मिळते. एक रन मिळते या चेंडूवरती. पुढे मीडियम पेसर संकेत गोलंदाजी मार करून पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजी करतोय. यावेळी टाकलेला चेंडू स्वर पद्धतीचा इथे ठरलाय पण निखिल टाकतोय की नाही माझ्या चेंडू पायाला लागलाय आणि लेग बॅक स्वरूपामधली एक रन इथे मिळते. आणि राज चोडणकर कॅल्क्युलेटरचा बादशाह आणि कॅल्क्युलेटर त्याच्या डोक्यामध्ये घडत असतात गणिताचा बेत्यात बादशाह राज नॉस्टगेट वरून सांगतोय कान मंत्र देतोय आणि तेच कान मंत्र निखिल कशा प्रकारे सामोरे जाईल. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. निखिलला जी अपेक्षित चेंडूची उंची आहे ती मिळत नाहीये. चेंडू थोडासा लो राहतोय. चेंडू थोडासा क्रीडांगणावरती स्किट होतोय त्यामुळे निखिलला हवी ती उंची आणि अपेक्षित उंची या चेंडूला मिळत नाहीये. येतोय पुढे एकदा डॉट बॉल. जे चेंडू व्हाईट टाकले होते त्याची भर इथे निघाली असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती तब्बल 67 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 67 आतापर्यंत कोणताही गडी गमावला नाहीये. हीच खासियत राहिली आहे प्रथमेश वॉटरफोर्ट संघाची. नंतरचा चेंडू नो बॉलचा इशारा +4 टोटल 5 धावा. काय करशील माझा बाबा. भाव थोडासा शांत राहिला. व्हाईट बॉल डॉट बॉल येऊ दिले गेले आणि त्यात नंतर क्रीडांगणामध्ये चालला येते अतिशय सुंदर डोळ्यांची पारणं फेडणारी ही कामगिरी ते केली जाते. निखिलच्या बॅट मधून येतोय अजून एक चौकार येईल का. डान्सिंग द विकेट खेळतोय. यावेळी टाकलेला फटका. यावेळी चालला चेंडू मिड विकेट बॉलच्या बाहेर 4 धावांसाठी. चेंडूवरती एक धाबा इथे सिंगल अर्जित केली जाते. षटक संपल्याचा इशारा. षटक संपलंय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती तब्बल पोहोचली आहे धावसंख्या 77.
थँक्यू डीजे. ओमकार तारली गोलंदाजी बाहेर दाखल केला जातोय. समोर असेल राज तोडणकर आणि पहिला चेंडू काय आहे खटकार बोध आणि जागा पलटी. चेंडू चालला अरे पार सीमारेषा पार चौकार. ओमकार वरती चढवलं जाणारं आक्रमण आणि नंतरचा चेंडू ओमकार वरती आलाय दबाव. इथे पाडावा लागणार आहे प्रभाव. नंतरचा चेंडू पंचनी व्हाईट बॉलचा इशारा +1 टोटली 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. या 2च्या मदतीने टीमची टोटल धाव संख्या 83 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. या स्पर्धेत 100 धावांचा पार ओलांडणारा होताना आपण पाहिलंय आणि त्याचाच पाठलाग करताना एक मोठी धाव संख्या उभारली जाईल का. प्रथम वॉटर स्पोर्ट संघाकडून आपण पाहतोय. प्रचार ओमकार तारलीचा नंतरचा चेंडू सुरेख फटकाय. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण तिथे घडतंय. चांगलं क्षेत्ररक्षण यापैकी घडलं असेल लगॉपच्या क्षेत्ररक्षकाकडून. आणि येस लायमन वर्गाचा अचूक लक्ष वेधीमध्ये चेंडू चाललाय 4 धावांसाठी. धाव संख्या या 4च्या मदतीने पुढे सरसत चालेल 87 या धाव संख्येवरती. धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागले गेले आहेत. आणि लायमन म्हटलं की तिसरे पंच म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांच्या माध्यमातून दिलेला डिसिजन हा मांडला गेलाय. नक्कीच क्रिकेटमध्ये क्रिकेट पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेट आहे आणि तो खेळांगणामध्ये खेळ दाखवला जातोय. नंतरच्या चेंडूवरती चांगलं स्टॉप मैदानाला घासून चेंडू होता चांगलं अडवलं जाते. धावसंख्या अडून राहिली जाते जकडून ठेवली जाते. पुढे तयार ओमकार तारली पुढील चेंडू यावी पाहतोय. राज चोडणकर सेट टाकलेला चेंडू पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. व्हाईट बॉल म्हणजेच काय मिळते अतिरिक्त धाव. धावसंख्या टीमची टोटल 88 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्या राज डान्सिंग द विकेट खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पंचांचा सिग्नल आलाय नो बॉलचा. कहाणीमध्ये ट्विस्ट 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 नो +4 टोटली 5 धावा. नशीब बदललं जुई स्पोर्ट संघाचं. चेहरे पडले जुई स्पोर्ट संघाकडे. बघा क्षेत्ररक्षक बघा काय आहे चिंतेचं वातावरण आहे. चिंता कसली आली आहे. होणाऱ्या वारंवार चुका मिळत नाहीये साथ. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा एक चेंडूवरती 9 धावा बरोबर सुरू केल्या आहेत. राज चोडणकर इज ऑन फायर ऑन फायर. येस फायर ब्रिगेड सारखा बरसला. टीमची टोटल धावसंख्या 97 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. धावसंख्या 97. धन्यवाद डीजे. धावसंख्या टीमची टोटल 97. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. शेवटचं शतक गौरव मडवी मुरुगवाडा आणि मुरुगवाड्यातून ही स्पर्धा खेळण्यासाठी गौरव मडवी खेळाकडच्या दिशेने येतोय. काय घडणार. 118 धावा हायेस्ट धावा आहेत या क्रीडांगणावरच्या. त्याच्या दुप्पट बनवला जाणार पहिला चेंडू. बिग टॅप टॅप आणि टॅप केलेला चेंडू अगदी चाललाय 4 धाब्यांसाठी. येतोय जीपीएलचा चौकार. धावसंख्या 101 या अंकावरती जाऊन पोहोचली असेल. शतकीय साजेदारी या स्पर्धेमध्ये या जोडीने केली आहे. शतकीय साजेदारीसाठी एकदा जोरदार मित्रांनो टाळ्या होऊन जाऊ देत. या स्पर्धेमध्ये सर्वाधिक मोठी पार्टनरशिप या जोडीने उभारली गेली आहे. निखिल सुवारे आणि राज चोडणकरच्या माध्यमातून. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला पुढे इथे पाठवून दिला जाते मिड विकेट रिझन मध्ये 2 धाब्यांसाठी. या 2च्या मदतीने टीमची टोटल धाव संख्या स्कोर का रिझन वरती तब्बल जाऊन पोहोचली आहे 104 या अंकांवरती. 104 धावा आतापर्यंत लागल्या आहेत. गौरवचा गौरवशाली बॉल होता. अगदी सेन्सुअल क्रिकेटने ओमकार तारली तिथे चुकला. मुखला येस 2 धावे इथे आहेत. निराशा आली आहे चेहऱ्यावरती. चेहरे थोडेसे पडलेत पण काही नाहीये. क्रिकेट अनिश्चिततेचा आहे खेळ. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे आहे पण चेंडू यावेळी चालला असेल सीमा रेषा पार. येतोय जीपीएलचा घणाघाती चौकार. प्रथमेश वॉटरफोर्ड संघाचे
संघ मालक चेहऱ्यावरती एक गोड स्माइल, काहीच खूप काही बरंच सांगून जाण्यासारखं असेल. नंतरचा चेंडू, वा भाई वा, मजा आ गया देखे. अप्रतिम प्रॉपर टायमिंग मध्ये प्रॉपर मध्ये खेळीला फटका. 4 धावांसाठी आणि 4च्या मध्ये धावसंख्या 114 या धावसंख्येवरती धान पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती सिंगल एक धाव इथे कंप्लीट केली जाते आणि सर्वाधिक हायेस्ट पार्टनरशिप इथे पूर्ण केली गेली आहे. 115 धावा बनवल्या गेल्या आहेत आणि 116 धावांचं एक भलं मोठं टार्गेट. थँक्यू डीजे. 116 धावांचं टार्गेट. एकशे 16 धावा त्यांनी बनवल्यात तर आपण का नाही बनवणार ह्याचं उत्तर विचारा स्वतःला आणि क्रीडांगणामध्ये पावलं टाका. त्यांनी बनवल्यात आपण पण बनवू शकतो. थोड्याशा चुका झाल्यात, चुका कोणाकोणावर होत नाही, चूक करतो तो माणूस असतो. धावूया सामन्याच्या दिशेने पंचांचा सिग्नल येतोय. लेट्स प्ले. गोलंदाजी बाहेर करून गोलंदाज दाखल केला जातोय. अमय बारगोडे प्रॉपिंग किस वरती, नॉर्थ वरती ओमकार तारली आणि श्रेयस मांजरेकरचा पहिला चेंडू 4 धावांसाठी पाठवला दिला जातोय. स्वागत आहे आणि म्हटलं जातंय अमय बारगोडे याचकडून की मित्र वेलकम, स्वागत आहे. तू जर आमच्या संघाला मारू शकतोस, मी पण तुझ्यावरती हल्ला डल्ला नक्कीच मारणार आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, नशिबाची मिळाली साथ. डेड बॉलचा इशारा मिळतोय. पंचांनी डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. एक चेंडू आणि आतापर्यंत 4 धावा इथे पूर्णपणे बनवल्या गेल्यात. पुढे एकदा मीडियम पेसर श्रेयस मांजरेकरचा नेक्स्ट बॉल या चेंडूला पाठवून दिला जात आहे. चेंडू चालला असेल 4 धाव्यांसाठी आणि या 4 धावा इथे बसूल केल्या जात आहेत. मी पहिल्यांदाच बोललो होतो समोरच्या संघाने 116 धावा बनवल्यात तर आपण का बनवू नाही शकत, याचं टॅलेंट केलं गेलं, रणनीती डोक्यामध्ये आखलेली स्ट्रॅटेजी घेऊन क्रीडांगणामध्ये पावलं केलीत आणि अमय बारगोडे ही क्षमता आहे, हीच खासियत राहिली आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता, चेंडू ऑफस्टिकच्या बाहेर टाकला होता. पहिले 2 चेंडूंचा रिझल्ट बघायला गेला तर बॉडी पाशी होते, तिसरा चेंडू थोडासा बाहेर टाकला, बॅटचा ब्लोज ओपन करायचा होता. एज लागल्यानंतर चेंडू चाललाय सेकंड स्लिप मध्ये, एका धावेसाठी चालला असेल. धावसंख्या 1 च्या मदतीने 9 अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा श्रेयस, नंतरचा चेंडू यावेळी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय आणि +1 टोटली 2 धावा. सामना अजूनही मित्रांनो संपला नाहीये. क्रिकेट वरती जर आणि तरला महत्व नाही दिलं जात. प्रत्येकाच्या अंगात आग असते, पण खरा विचार तोच होतो जो योग्य वेळी ठिणगी पेटवतो. आता ती ठिणगी पेटवावी लागणार आहे अमय बारगोडे आणि ओमकार तारलीला. ओमकार तारलीकडे क्षमता आहे, एका दुसरा इतिहास आठवा. प्रत्येक दिवस हा इतिहास मोडण्यासाठी येत असतो, रेकॉर्ड मोडण्यासाठी असतो. रेकॉर्ड त्याच्यासाठी बनवला जातो की तो मोडला जावा. नंतरचा चेंडू चांगला लेंथ वरती आहे, थोडासा दूर निला गेला, फिंगर रोल, मॅजिक डिलिव्हरी ती केली गेली ऑन. येतो इथे डॉट बॉल. श्रेयस मांजरेकर पुन्हा एकदा इथे सज्ज झाला असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंचांचा निर्धाव चेंडूचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचतोय. आता चांगली लेंथ आणि लाईन वरती विचार केली, 1 मिनिट थांबला, डिसिजन घेतला आणि त्यानंतर योग्य टप्प्यामध्ये कार्यक्रम केला जातोय. त्याला माहिती आहे हीच ती वेळ आहे, हे सेशन आहे, स्वतःला सिद्ध करायची हीच ती खरी आता वेळ आली आहे. यावेळी टाकलेला थोडासा लेग शिकच्या बाहेर बॉल, पंचाचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय.
धावसंख्या 12 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू सफलपूर्वक हाताळला जातोय. षटक संपल्याचा इशारा इथे दिला जातोय. षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 12. तिथे अक्षय गुरव उर्फ पांडा गतवर्षीचा बेस्ट गोलंदाज खेड्याकडच्या दिशेने इथे दाखल केलेला आपण पाहतोय. आणि काय रणनीती असेल. 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 104 धावांची गरज आहे. 104 मोठे धावा बनवला जाणार का. ओमकार तारले आणि अक्षय गुरव उर्फ पांडा एका साईडला दिवा एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा पहिला चेंडू परफेक्ट ब्लॉक केलाय. परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे वापरला जात आहे. डॉट बॉल दिला जातोय आणि त्यानंतर कोणत्या प्रकारची धाब या चेंडूवरती दिली जात नाहीये. आणि नंतर त्या चेंडूवरती सहजरित्या सिंगल अटेड सिंगल बॅटरने खेळला फटका. 4 धावांसाठी ओमकारला आतापर्यंत अशक्य गोष्टी शक्य केल्या जात आहेत. आयुष्यात सर्व काही हरलं तरी चालेल पण हिंमत तुम्हाला हरून चालणार नाहीये. कारण हीच हिंमत शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला निर्माण केली जाते. आणि त्यानंतर ओमकार तारलीला दाखवले खेळाडूवरती माहिती होतं चेंडू डायरेक्ट क्रीडांगणाच्या बाहेर गेलाय. चालत सुटला अगदी क्रीडांगणाच्या बाहेर तंबूचा आसरा घेईल. आणि त्यानंतर क्रीडांगणाच्या दिशेने असला वाडकर उर्फ जॉन्टी हा क्रीडांगणाच्या दिशेने येतोय. आणि गोल्डन शतक आहेत म्हणजेच काय 5 धावा तुमच्या मायनस केला जाणार. गोल्डन शतक जितकं घातक तितकंच कुठेतरी सफलपूर्वक ठरतंय हे गोलंदाजासाठी. कारण गोल्डन डकचा शिकार बनल्यानंतर आता ही ते गोल्डनच्या धावा वसूल करायच्या आहेत. लाजबाब क्षेत्ररक्षण राज चोळेकरच्या माध्यमातून इथे घडलं जात आहे. व्हॉलीबॉल मध्ये एक स्मॅशरच्या भूमिकेत ज्याला पाहिला जातो राज सोडंकर अप्रतिम आहे. ब्लॉकिंग देखील अप्रतिम करतो. त्यामुळे चेंडूचा अंदाज कोणत्या क्षणी जम्प घ्यायची कोणत्या क्षणी चेंडूवरती हात मारायचे हे त्याला चांगलं जाणलं होतं. आणि याही देखील येतोय पुन्हा एकदा डॉट बॉल. अप्रतिम क्षेत्ररक्षण क्रीडांगणामध्ये घडतंय. 5 धावा मायनस केल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 15 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पंचाने व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर कार्ड वरती ऍड केली जाते. टीमची टोटल धावसंख्या 16 या अंकांमध्ये जाऊन पोहोचली असेल. 17 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू चांगल्या पद्धतीने फील्ड केला जातोय. पंचाने नो बॉलचा इशारा दिला जातोय. पुढे एकदा नो बॉल आहे. वारंवार आता खराब गोलंदाजीचं प्रदर्शन यावे अक्षय गुरव उर्फ पांड्याच्या मदतीतून पाहायला भेटते का. पुण्यात यार उलट्या सुलट्या आताचा गोलंदाज बॅकअप हँड केलेली गोलंदाजी आणि पंटानी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. पंचांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल 21 21 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्या अक्षय गुरव थोडासा लेंथ आणि लाईन बिघडलाय. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जात आहे. त्या स्लिप मध्ये चेंडू चालला असेल डिक्लेअर 1 धावेसाठी. निर्णायक गोल्डन षटकाचा खेळ इथे संपलाय. 2 षटकांचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 23-23. पुन्हा दादा डीजे 18 चेंडू आणि 93 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार करून निखिल सुवारे उर्फ निकू बंदर रोडला बिलॉंग करणारा हा निकू अभी आपण पाहतोय. पहिला चेंडू थोडासा बाहेर इथे फेकला जातोय. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. सुशांत आपण एस्ट्रेक्शनच्या भूमिकेत आपण पाहतोय उर्फ अण्णा या नावाने ओळखलं जातं. नंतरच्या चेंडूवरती चांगले क्षेत्ररक्षण यावेळी आर्यनच्या माध्यमातून घडतंय. वारंवार क्षेत्ररक्षण डीप मिड विकेट मध्ये त्याला करताना आपण पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न होता. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त चेंडू टाकले जात आहेत. ते अतिरिक्त चेंडू आता रोखावे लागतील कारण सामना दूर नाहीये.
तर क्रिकेटवरती जर आणि तरला महत्व नाही दिलं जात आहे. आज करू उद्या करू हे क्रिकेटवरती नसतं. जे काय करायचंय ते क्रीडांगणाच्या आतमध्ये करायचं असं. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा डॉट बॉल येतोय. निखिलने चांगलंच ऐकलंय आणि त्यानंतर कोणत्या प्रकारची चालाकी करत नाहीये. चेंडू सरळ सोडून दिले जात आहेत. पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबा स्कोरवरती सिंगल नाही पुढे सरकील. धावसंख्या टीमची टोटल 26. नंतर आर्यन चुकला आणि 4 धावांसाठी मुकला असेल. मिड विकेट मध्ये थोडासा अलाउंड कार्पेटने थोडासा तेज सरार चेंडू आला होता आणि तेज सरार चेंडूवरती तेज सरार खेळला फटका 4 धावांसाठी होता. नंतर तर चेंडू बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 31. 31. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता आणि चेंडू पुन्हा एकदा सीमा रेषा पार. चौकार. प्रथमेश वॉटर स्पोर्ट हा संघ आपण पाहतोय. संघ मालक आपल्या मुख्य व्यासपीठावरती पाहतोय आपण. त्यांच्या देखील चेहऱ्यावरती एक स्मित असं आहे कारण हा सामना जवळपास आपल्या खिशामध्ये आहे. धन्यवाद डीजे. अक्षय गुरव उर्फ पांडा. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. आणि आपण चर्चा करत होतो प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचे संघ मालक आपल्या मुख्य मंचावरती पाहतोय. आमच्या मुख्य मंचाची शोभा वाढवली जाते आणि चेहऱ्यावरती एक गोड स्माइल खूप काही सांगून जातंय. आणि पहिला चेंडू बॅटिंग पॉवर प्ले मध्ये खेळत असताना डॉट बॉल येतोय. गोलंदाजी बार करून दिव्याला बिलॉंग करणारा, दिव्याची खासियत बॉय लोकल बॉयबॉडी ज्याला ओळखला जातो, दिव्याला बिलॉंग करणारा अक्षय गुरव आपण पाहतोय. प्रतिनिधित्व करतोय दिवाचं. नंतरचा चेंडू मोठा प्रयत्न केला गेला होता. जॉन्टी ठरतोय इथे नाकाम. येतोय सलग दुसरा इथे डॉट बॉल. अलाउंड कार्पेटने खेळला फटका 4 धावांसाठी असेल. अगदी जमिनीला आग लावत चेंडू चाललाय 4 धावांसाठी. 4 धावा मिळत आहेत. धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 39. नंतरच्या चेंडूवरती सिंगल इथे अर्जित केली जाते. सामना थोडासा दूर दूर चाललाय. अक्षय गुरव तेच सरळ गोलंदाज, उलट्या त्याची गोलंदाजी आहे. नंतरच्या चेंडूवरती कव्हर मध्ये चांगले क्षेत्ररक्षण, तिथून येतोय डॉट बॉल. सामना दूर चाललाय. चेहरे निराशे पडले असतील. यावेळी पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. एकच धावाचा स्कोर करवरती ऍड केली जाणार आहे. अक्षय गुरव समोर आहे जॉन्टी आणि जॉन्टीच्या बॅटमधून निघालेला हा शानदार चौकार येतोय. या चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिजन वरती 45 वरती 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 71 रनची आवश्यकता आहे. थँक्यू डीजे. निरंजन अंतिम षटक. 6 चेंडू 71 धावा. क्रिकेटवरील इतिहास झालाय. 6 चेंडूवरती 56 धावा एका स्पर्धेमध्ये बनवल्या गेल्या होत्या. हा आठवतंय काय काय त्यांना नक्की चांगला आठवेल. 6 चेंडूवरती 56 धावा या क्रिकेट पाटलावरती बनवल्या गेल्या आहेत आणि बॉक्स क्रिकेटमध्ये बनवल्या गेल्या आहेत. आणि धाव या क्रीडांगणाच्या दिशेने या चेंडूवरती 1 धाव येते. सॉरी 2 धावा येत आहेत. 2च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिजन वरती पाहतोय आपण 47 धावसंख्येवरती आणि त्यानंतर स्टीफलाची ती देखील जाते. थँक्यू डीजे. प्रेक्षकांची हळूहळू संख्या वाढत चालली आहे. गौरव मडवी
नवीन बॅटर दाखल झालाय. ओलम क्रिकेट या खेळाच्या माध्यमातून उच्च दर्जाचा खेळ जातं. जयभैरी मुरुगाडा संघाकडून अनेक स्पर्धा या खेळाडूला आपण खेळताना पाहिले. समजा दूर आहे, संत आहे. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा गोलंदाज निरंजन. मिडल होत नाहीये. चेंडू तिथेच क्रीडांगणावरती अडतोय. श्रेयस मांजरेकर चेंडूला फील्ड करेल. कोणत्या प्रकारची धाब इथे बियत नाहीये. डॉट बॉल येतोय. अजून या षटकातील काही महत्वाचे चेंडू आता उरलाय. एक महत्वाचा चेंडू इथे शिल्लक असेल. निरंजन आणि महत्वाच्या चेंडूवरती महत्वाची चूक नाही म्हणू शकत आहे, कारण सामना अजून खूप सारा लांब आहे. पंचांनी 9 बॉलचा इशारा दिला आणि त्यानंतर 2 धाबा मिळतील. टोटल या चेंडूवरती 3 धाबा मिळत आहेत आणि जवळपास विजयाचा जल्लोष इथे साजरा केला जाणार आहे प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाकडून. आणि अजून एक व्हाईट बॉल जल्लोष साजरा करण्यासाठी दिला जात नाहीये निरंजन कडून. एक बॉल आहे, हलक्या पद्धतीने सोडून देण्याचा प्रयत्न इथे केला जाईल का? कोणत्या प्रकारचा रोल केला जाणार आहे चेंडू? यावेळी चेंडूला पाठवून दिलं जातंय 4 धावांसाठी आणि सिलेक्टचा दुसरा सामना इथे जिंकलाय प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाने. सिलेक्टचा दुसरा सामना आणि या लीग स्टेज मध्ये आपण खेळत असताना सिलेक्टच्या दुसऱ्या सामन्यांवरती दमखम दाखवणारा विजय प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाकडून. थँक्यू डीजे. आताच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच आणि मॅन ऑफ द मॅचचा वानखेडे ठरलाय. ओनली 48 धावांच्या बॅट मधून निघाल्या कुर्लीला विलंब करणारा राज तोडणकर या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. आता मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी राज तोडणकर.